नमस्कार, मी शिवप्रसाद गांडगे राजमुद्रा न्यूज गायूमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं स्वागत करतो। आज खूप दिवसापासून प्रतीक्षेत असणाऱ्या काँग्रेसच्या अंतर्गत निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आणि या निवडणुकीमध्ये अपेक्षेप्रमाणे मल्लिकार्जुन खरगे यांचा विजय झाला। ही निवडणूक काँग्रेस पक्षांतर्गत आणि एकूणच भारतीय राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे। याचे वेगवेगळे आयाम आहेत, त्या आयामाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत। त्याआधी काँग्रेसच्या अंतर्गत निवडणुकांचा इतिहासाबद्दल आपण थोडक्यात चर्चा करूया। 137 वर्षाच्या काँग्रेस पक्षाच्या इतिहासामध्ये ही 6वी वेळ आहे जेव्हा निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये गांधी कुटुंबिया व्यतिरिक्त एका व्यक्तीची निवड काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून झाली आणि ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे। यामुळे असं बोललं जात आहे की काँग्रेस पक्षाच्या गावखेड्यातील कार्यकर्त्यामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय। असं काय घटना आहे ज्याच्यामुळे कार्यकर्ते एवढे उत्साही झालेत, आनंदित झालेत? तर त्याचं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मागच्या 5-10 वर्षाचा जो काँग्रेस पक्षाचा प्रवास आहे त्याच्यातच सापडतात। म्हणजे ज्यावेळी भारतामध्ये सत्तांतर झालं आणि नरेंद्र मोदी सत्तेत आले 2014 साली, तेव्हा काँग्रेसची अत्यंत वेगात अधोगती झाली। इतक्या वर्षापर्यंत 2014 पर्यंत काँग्रेस पक्षाने एक हत्ती सत्ता भारताच्या राजकारणावरती गाजवली होती, परंतु ती सत्ता मागच्या 10 वर्षामध्ये अगदी कसा तळाला जाऊन पोहोचली आहे। त्याचं मुख्य कारण नरेंद्र मोदींनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात जेव्हा वातावरण पेटवायला सुरुवात केली तो त्यांनी एक महत्वाचा मुद्दा त्या या सगळ्या गोष्टीमध्ये उचलून धरला होता, तो म्हणजे सोनिया गांधीचं परकीयत्व आणि दुसरं महत्वाचं म्हणजे काँग्रेस पक्षात अस्तित्वात असणारी घराणेशाही। या दोन गोष्टीमुळे काँग्रेस पक्षाला प्रत्येक वेळी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न मोदींनी केला आणि त्याच्यात ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले, म्हणून काँग्रेसची चहूबाजूने वाताहत होताना दिसे। मी काँग्रेस अंतर्गत एक सूर उमटू लागला की आता ही वेळ आहे की काँग्रेसचा अध्यक्ष कुणीतरी बिगर गांधी कुटुंबीय किंवा बिगर गांधी व्यक्ती असावा, गांधी घराण्याच्या बाहेरचा एखादा व्यक्ती असावा, या अशी मागणी काँग्रेस पक्षामध्ये वाढू लागली आणि त्याचाच प्रत्यय म्हणून काल सोमवारी निवडणुकाची प्रक्रिया पूर्ण झाली आणि आज निकाल जाहीर झाले। या निकालामध्ये मल्लिकार्जुन खरगे यांचा विजय झाला, त्याच्यामुळे बिगर गांधी कुटुंबीय किंवा बिगर गांधी कुटुंबाव्यतिरिक्त एखादी व्यक्ती काँग्रेसचा अध्यक्ष झाल्यामुळे घराणेशाहीचा जो ठपका काँग्रेसवरती होता तो कदाचित पुसण्यामध्ये मदत मिळू शकते। हा एक काँग्रेसचा फायदा होण्यासाठी गोष्ट याच्यामध्ये दिसते। दुसरी महत्वाची आणि ज्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे ती गोष्ट म्हणजे की मागच्या अनेक दिवसापासून आपण बघतोय की भाजपनं भारतातल्या बहुतांश राज्यांमध्ये आपली सत्ता निर्माण केली आहे। जवळपास 18 राज्यांमध्ये स्वतः भाजप आणि मित्रपक्षासोबत ते सत्तेत आहेत, परंतु आपल्याला असं दिसतं की दक्षिण भारतामध्ये भाजपचा तेवढा जोर वाढलेला नाही किंवा दक्षिण भारतामध्ये भाजपाला सत्ता काबीज करता आली नाही। कर्नाटक एकमेव असं राज्य आहे दक्षिण भारतातलं जिथे भाजपानं सत्ता स्थापित करण्यामध्ये यश प्राप्त केलं आणि मल्लिकार्जुन खरगे हे स्वतः कर्नाटक राज्यातून येतात, त्याच्यामुळे कदाचित या ठिकाणी काँग्रेसला त्यांची मदत मिळू शकते, कारण कर्नाटक हे दक्षिण भारताचं प्रवेशद्वार असं समजलं जातं आणि या प्रवेशद्वारामध्येच जर भाजपचा जो दक्षिण भारतातला दक्षिण दिग्विजय ज्याला आपण म्हणू त्याचा जो रथ पुढे सरसाऊ पाहतोय त्याला इथे थांबवण्यामध्ये कदाचित काँग्रेसला यश मिळू शकतो। आणि या सगळ्याच कारणांमुळे की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढल्याचं दिसतंय, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक बाब टीकाकार अशी बोलतात की काँग्रेसची आत्तापर्यंतची संस्कृती ही रिमोट कंट्रोलवाली संस्कृती आहे। मनमोहन सिंगांच्या बाबतीत सुद्धा तेच बोलल्या गेलं आणि आताही तेच बोलल्या जाते की कदाचित हा केवळ बनावटी कार्यक्रम असू शकतो असं टीकाकारांचं मत आहे। जर तसं झालं कदाचित जर मल्लिकार्जुन खरगे सुद्धा गांधी कुटुंबियांचे रिमोट कंट्रोल वरती काम करू लागले तर या सगळ्या गोष्टीचा काँग्रेसला प्रत्यक्षात फायदा होईल असं खूप कमी शक्यता आहे की काँग्रेसला फायदा होईल या गोष्टीचा। जर मल्लिकार्जुन खरगेने स्वतंत्ररित्या एक पक्षाध्यक्ष म्हणून काम करायला सुरुवात केली
आणि पक्ष संघटना मजबूत करण्यावरती जर यांनी जोर दिला तर कदाचित काँग्रेससाठी अच्छेदिन होऊ शकते. अन्यथा काँग्रेसची जी अवस्था आहे तशीच अवस्था इथून पुढच्या काळातही राहताना दिसेल. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्याबद्दल आपण नेहमी ऐकलंय की घराणेशाही. काँग्रेसमध्ये मागच्या 24 वर्षापासून म्हणजे 1997 सीताराम केशरी हे गांधी कुटुंबीया व्यतिरिक्त असे एकमेव व्यक्ती होते जे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं होतं. त्याच्यानंतर पूर्णतः काँग्रेस पक्ष हा गांधी कुटुंबियांच्या हातात होता. मग त्या सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, प्रियंका गांधी असतील किंवा प्रियंका गांधी यांचे पती वाड्रा साहेब यांचं सुद्धा बऱ्याचदा काँग्रेसच्या अंतर्गत निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग दिसून आल्याचं दिसतं. या सगळ्या गोष्टीमुळे काँग्रेसची एक बदनामी झाली होती की हा घराणेशाहीवरती चालणारा पक्ष आहे आणि म्हणून हा जर ठपका काँग्रेसला पुसून काढायचा असेल आणि काँग्रेसला जनमानसामध्ये ही प्रतिमा रुजवायची असेल की आमच्या पक्षात सुद्धा लोकशाही पद्धतीनं काम होतं, कारण लोकशाही टिकवण्यामध्ये या पक्षाचा मोठी भूमिका आहे असं खूप साऱ्या जनतेला वाटतं भारतात. कारण मोठी लोकसंख्या अशी तुम्हाला दिसून येईल की ती काँग्रेसवरती आजही विश्वास ठेवते, कारण काँग्रेसचा हा इतिहास भारताच्या स्वातंत्र्याच्या आधीपासूनचा इतिहास आहे. त्याच्यामुळे काँग्रेसचे प्रत्येक गाव खेड्यात वाडी तांड्यावरती आपल्याला कार्यकर्ते आढळून येतात आणि हे कार्यकर्त्याची निष्ठा सुद्धा त्यांच्या पक्षासोबत अत्यंत खंबीरपणे दिसते. या गोष्टीचा जर फायदा करून घ्यायचा असेल काँग्रेस नेतृत्वाला तर मल्लिकार्जुन खरगे यांनी स्वतः भूमिका घेऊन काम करणं अपेक्षित आहे, तर आणि तरच काँग्रेस पक्षाला आजचे दिन येतील असं वाटतं. तुर्तास आपण राजमुद्रा न्यूजच्या वतीनं आणि सर्व प्रेक्षकाच्या वतीनं मी काँग्रेस पक्षाला आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन